नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सिंधुदुर्ग किल्ल्याचा युनेस्को यादीत समावेश। प्रशासनाच्या अनास्थेमुळे मराठी शाळेला घरघर शाळा भरते थेट समाज मंदिरात। आणि चिंचोलीतील त्या मृत्यूचं गूढ अजून कायम। आता पाहूया सविस्तर बातम्या। हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांना भेटण्यासाठी गेलेले होते आणि त्यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे। सदर निवेदन देताना पोलीस अधीक्षकांना आम्ही सांगितले की निवेदन घेऊन सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि याच निवेदनात जो विषय आहे तो मात्र त्याच्यातले जे आरोपी आहेत ते मुस्लिम समाजापैकी आहेत। त्यामुळे हा विषय हिंदू विरुद्ध मुस्लिम असा नसून या निवेदनातला विषय हा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रद्रोही शक्ती यांच्या चाललेल्या प्रयत्नांना आळा घालण्याची मागणी ही आम्ही या निवेदनात केलेली आहे। या निवेदनात जे गुन्हे आम्ही नोंद केले हे गुन्हे दुर्दैवाने लव जिहादशी संबंधित अशा पद्धतीनेच वागणाऱ्या मुस्लिम समाजातील तरुणांकडून घडलेले आहेत। या गुन्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने चौकशी होण्याची आवश्यकता होती त्या पद्धतीने संबंधित पोलीस यंत्रणेने चौकशी केलेली दिसत नाही असा उल्लेख केला आहे। कारण गुन्हा हा फार पूर्वीपासून घडला आहे असं आचरा पोलीस स्टेशनमधल्या गुन्ह्यात झालेली तक्रार आहे। 2-3 वर्ष 22 सालापासून घडत असलेल्या गुन्ह्यात आरोपीच्या विरुद्ध साधारणतः मार्चमध्ये 25मध्ये आचऱ्याला गुन्हा दाखल झाला आणि या गुन्ह्याचा तपास करताना त्याच्यातला आरोपी पकडण्यास 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी पोलीस यंत्रणेनं घालवलेला दिसतो आहे। आणि म्हणून या गुन्हेगाराचं आरोपीचं मनोबल हे वाढतं आणि त्याच्यातनं राष्ट्रवादी शक्ती ज्या आहेत त्यांना या विषयांमध्ये पोलिसांकडनं योग्य तपास होत नसल्याने एका बाजूने मनोबल खच्चीकरण होत आहे अशा पद्धतीचा विषय आम्ही काल पोलीस अधीक्षकांसमोर मांडलेला आहे। साधारणतः आचऱ्यातल्या गुन्ह्याचा तपास हा योग्य वेळी झाला असता तर अलीकडेच मालवणमध्ये अल्पवयीन मुलीला स्थानिक मुस्लिम जो विवाहित आहे मुलं आहेत अशाने छेडछाड करण्याचा जो गुन्हा केला तो गुन्हा करताना त्याच्या मनात अनेक वेळा पोलिसांचा धाक समोर आला असता आणि याच्यातनं गुन्हा करायला तो सरसावला नसता। असे केवळ 2 गुन्ह्यांचा उल्लेख या निवेदनात केला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना आहेत की ज्या हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येत आहेत की ज्या राष्ट्रद्रोही अशा पद्धतीच्या या घटना करत आहेत, परंतु कायद्याच्या चौकटीत त्याला थोडं बसवणं कठीण होतं आहे। आणि त्याचं एकमेव कारण की पोलिसांकडून ज्या पद्धतीने अशा राष्ट्रविरोधी कारवाया करणाऱ्यांच्या विरोधात एखादी तक्रार करायला ज्यावेळी हिंदू संघटनांचे कार्यकर्ते जातात किंवा एखादा फिर्यादी जातो त्यावेळी त्याला मिळणारी ट्रीटमेंट ही हरॅसमेंटची आहे अशा पद्धतीचा समज हा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा झालेला आहे आणि हा अनुभवातून झालेला आहे। आणि म्हणून साधारणतः याच्यात जानेवारी महिन्यात मालवणमध्ये भंगारवाल्यांच्या विरोधात एक तक्रार झालेली होती। याच्यातला जो आरोपी होता या आरोपीने जे कृत्य केले होते ते भारत आणि पाकिस्तान यांची मॅच असताना रोहित शर्मा पडल्यानंतर तो ज्या वस्तीत राहत होता तिथे बाहेर येऊन त्याने अफगाणिस्तान जिंदाबाद पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा दिल्या
आणि ह्या घोषणा ज्या कार्यकर्त्याने तिथल्या ऐकल्या त्याने त्याला विचारणा केल्यानंतर त्या भंगारवाल्याच्या मुलाने विरोधी अशा पद्धतीचं उत्तर हे तिथल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना दिलेलं होतं. त्याच्यातनं अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर त्या मुलाने सांगितलं की माझ्या घरात असंच मला शिकवलं जातं. म्हणून त्याच्या वडिलांना विचारल्यानंतर त्यांनी भारतासंबंधी द्वेषाची भावना बोलायला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्याच्या आईने आपल्याला आता या निवेदनामध्ये मी सांगू शकत नाही अशा पद्धतीच्या शिव्या त्या त्याच्या आईने दिलेल्या होत्या. म्हणजे अशा वृत्तीची माणसं समाजामध्ये राहत आहेत, त्यांच्या विरुद्ध तक्रार होते आणि मालवणच्या भंगार विक्री करणाऱ्या मुस्लिम हा सुप्रीम कोर्टापर्यंत संबंधित गुन्ह्यात तक्रार करण्यासाठी दावा दाखल करण्यासाठी पोचू शकतो. त्याचं एकमेव कारण की यांची जी यंत्रणा आहे जी राष्ट्रद्रोही शक्तींची ती पूर्णपणे अतिशय समन्वयाने त्यांनी चालवलेली दिसते. कारण या सुप्रीम कोर्टाच्या गुन्ह्यातले जे वकील आहेत त्या वकिलांची यादी प्रसिद्ध झालेली होती. त्याच्यातले अनेक वकील हे भारत सरकारच्या हिटलिस्टवर चालणाऱ्या गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या आंदोलनात सहकार्य करतानाचे आहेत अशा पद्धतीचं चित्र दिसतं आहे. दुसरा गुन्हा गोळवणमध्ये जो मुस्लिमांचा झाला त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्याचा तपास करायला पाहिजे तो अजूनही झालेला दिसत नाही. म्हणजे जो गोळवणमध्ये ज्याने हिंदू माणसाचं घर व्यक्तीचं घर स्वतःच्या नावावर केलं, तिथे रेशनिंग कार्ड बनवलं, तिथे त्याने मतदान कार्ड बनवलं आणि हे सगळं करत असताना त्याच्या आधी तो UPमधलं आधार कार्ड होतं असा एक पुरावा होता. UPमध्ये त्याला रेशन कार्ड मिळालेलं नव्हतं. असं रेशन कार्ड महाराष्ट्रात मालवणमध्ये बनू शकतं. हे दुर्दैवाने आपली जी यंत्रणा आहे प्रशासकीय यंत्रणा ही कुठेतरी कमकुवत होत आहे काय. कारण ह्या गोष्टी पूर्वी उत्तर भारतात घडत होत्या, पूर्वांचलमध्ये घडत होत्या, दक्षिणेतल्या केरळ आंध्रासारख्या भागामध्ये घडत होत्या. महाराष्ट्र याच्यात सेफ आहे आणि विशेषतः सिंधुदुर्ग या अशा गोष्टीतल्या अनेक घटना या साधारणतः राष्ट्रद्रोही अशाच पद्धतीच्या दिसत आहेत. या सार्वभौमत्वाला भारताच्या छेद देणाऱ्या आणि त्यांचा जो उद्देश आहे की 2047पर्यंत मुस्लिमांची संख्या वाढवणं आणि हा हिंदुस्थान मुस्लिम राष्ट्र घोषित करणं त्याच्यातल्या त्या सगळ्या कारवाया आहेत असा आमचा पूर्ण समज असून यासंबंधी या ठिकाणी पोलीस यंत्रणेने प्रशासकीय यंत्रणेने या घटनेकडे कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनसुद्धा या सगळ्या उद्देशाचा विचार करून याची तपासणी केली पाहिजे असं मत काल हिंदुत्ववादी कार्यकर्त्याने मांडलं. हे निवेदन विश्व हिंदू परिषदेच्या महामंत्र्यांमार्फत जिल्हा महामंत्र्यांमार्फत दिलं. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंत हे उपस्थित होते. संघाचे जिल्हा कार्यवाह हेही त्यावेळी उपस्थित होते आणि म्हणून आता पुढच्या काळामध्ये अशा घटनांचं एकत्रित अशा पद्धतीची एक माहिती गोळा करून पुन्हा एकदा या SP ना, पोलीस अधीक्षकांना आणि गृहमंत्र्यांपर्यंतसुद्धा हा विषय आम्ही पोहोचवणार आहोत असं काल चर्चेतून ठरलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीराम. दप्तरी ज्ञानासोबत विद्यार्थ्यांना इतर ज्ञान अवगत व्हावं यासाठी शासनानं काही वर्षांपासून बांधावरची शाळा ही संकल्पना राबवली जात आहे. या अनुषंगानं वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे, नारकरवाडी व कुसूर गवळवाडी शाळांमधील विद्यार्थ्यांनी थेट शेतात जाऊन शेतीचा अनुभव घेतलाय. सतत पुस्तकी अभ्यासात विद्यार्थी गुंतलेला असतो. त्यांना थोडा विरंगुळा व्हावा व शेतीची प्रत्यक्ष माहिती मिळावी यासाठी शासनानं काही वर्षांपूर्वी बांधावरची शाळा ही संकल्पना राबवली. याद्वारे एक दिवस शाळेतील विद्यार्थ्यांना शेतात नेऊन थेट शेतीचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. यानुसार वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे, नारकरवाडी व कुसूरखालची गवळवाडी शाळांमधील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शेतावर नेऊन शेतीविषयक प्रात्यक्षिक दाखवून दिलं. दोन्ही शाळांनी आपल्या गावांमध्ये हा उपक्रम राबविला. या उपक्रमाचा विद्यार्थ्यांनीही आनंद लुटला. रोप काढणी, लावणी सहित नांगरणी यांचा अनुभव घेतला.
दररोजच्या शाळेतील अभ्यासात गुरफटलेल्या विद्यार्थ्यांना या निमित्तानं नवसंजीवनी मिळाली. हा उपक्रम नारकरवाडी शाळेतील मुख्याध्यापक पांडुरंग कोकरे, शिक्षिका संध्या शेळके, संगीता चव्हाण, शिक्षक संजय कावळे, कुसूरचे शिक्षक दीपक पाटील यांनी हा उपक्रम राबविला. या उपक्रमाचं पालक वर्गाकडून कौतुक केलं जात आहे. अंदुर्ले माड्याची वाडी, तेंडोली व किळूस येथील ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी कुडाळ आगार प्रमुख रोहित नाईक यांना घेराव घातला आहे. दरवेळी येतो 8 दिवस तुमचा शेड्यूल चांगला चालतं, 8 दिवसांनी परत आई जे बाबाची संधी मिळावं असं चालत नाही ना. चालत नसेल तर पीएम ऑफिसला एक ट्विट करा ना. पीएम ऑफिसला एक ट्विट केलं ताबडतोब कामाला लागणारे लोक सगळे 6 वाजता घरं सोडतात, 7 वाजता घरं सोडतात आणि 12:40ची गाडी जर तुमची 2 वाजता जर लागायला लागते तर कसं होईल मला सांगा. कोण जो येतो तो 12:40ला जायचा केळूसला, ते परत मालवण कोणी केलं? कसं आम्ही इथे बसून केलं त्याच्यानंतर ती गाडी रेग्युलर जायला लागली, मग मध्येच कोणी बदललं आणि आम्हाला का नाही माहिती तुम्ही बदललेलं? आता साहेब कसं माहिती रोज रोज आम्हाला वेळ नाही घ्यायला. 3 गावचे सरपंच तुमच्याकडे येऊन सांगतात तरी तुम्ही त्याचं उत्तर द्यायचं तर त्याचं लेखी स्वरूपात द्या की उद्या दिनांकापासून या 2 ज्या फेऱ्या आहेत त्या वेळेवर वेळात जातात ना. मग आम्ही काय केलं? त्यांच्या सगळ्या वेळात जातात तुमच्याकडे. मग आम्ही काय केलं तुमचं सांगा ना. आमच्या ते पण विद्यार्थी आहेत. ते पण विद्यार्थीच आहेत ना. मग त्यांचं तुम्ही शेड्यूल सांगा ना. ते वेळेत जातात गाड्या. वेळेत किती वेळ थांबतात? मुलांसाठी थांबतात ना. मग आमच्यात का नाही? कायमच ओरडतो. जे कोण कंट्रोल लावत नाही सावंत त्यांची असते, कदाचित असेल. मालावरची असते, कदमची पण असते. मी काय करतो माहिती आहे? लगेच उलट मला जर आला ना मला उलट सोपं राहते ते कारवाई. साहेबांनी मला 11 वाजता मेसेज केला, गाडी वेळेत जाईल याबाबत कधी 11 वाजता. आम्हाला एक असं माहिती का तुमचं एक झालं गाव असे जवळपास 30 ते 32 गावांना सुद्धा आम्हाला ते सांभाळावे लागतात. सगळ्यांच्या गाड्या ह्या वेळेवर द्याव्याच लागतात. त्याच्यामुळे 15-20 मिनिटं अर्धा तास दुसरीकडे शकतो. लगत मारले म्हणून काय कोण मोठेपणा काय ना आपण आपलं नुकसान करतो. त्याच्यापेक्षा तुम्ही जर काय असं तर शिस्तीत करा, वेळापत्रका करा, चांगली टायमार सोडा करा. पावसाळ्यात ठीक आहे महिन्यातून 4 दिवस जरी गाडी लेट झाली ना तर समजा शकतो आपण का किंवा मेकॅनिकलचा प्रॉब्लेम किंवा पंक्चर झाली सीएनजी झाली ठीक आहे काय चालतं. रोज तुम्ही आता साहेब आम्हाला समोर मागायची अर्ज असं मी लागलं गाडी आज मी तुमचा चॅलेंज देत नाही दिल सगळं सगळं देत नाही. आता येतो 20 मिनिटात गाडी रेपो घेतलेली. कंडक्टर येईल, कंडक्टर 12:30 गेलो तुम्ही वाट बघता बाहेर. तोडणी नको तुम्ही त्या लेखी द्या. कंट्रोलर ड्युटीला किती माणसं डबल लाख कंट्रोलर ड्युटीला तुमची किती माणसं आहेत? कदम साळगावकर, परत सावंत आणि कदम आहे. कदम असतो ना कदम. नाही सॉरी कदम ना? कावडे तर काय करा माहिती पर्टिक्युलर 4 नावं घालून त्यांना पकडून आणि विद्यार्थ्यांना जी उलट दिली जातात काय देतात वरती फोन करा आमच्या काय विचारतात हे उत्तर परत येता कामाने असं त्यांना लेखी द्या. आता जुने विद्यार्थी राहिले नाही ना हा आमच्यासारखे. जर आणि विद्यार्थ्यांनी मारलं तर त्यांनी डिस्कस करायचे नाही हातात समोर ठेवा. हुबळीच्या मळा कसा? 1.5 वाजता पुन्हा 1.5 वाजता आज आहे. आता हुबळीच्या मळा कसा? हुबळीचा मार. हुबळीच्या मळा. हो. बाबू म्हणून आणतात. यांची सोय केली पाहिजे म्हणून आपली मॅडमची आणि त्या साईडचे जे ड्रायव्हर आहेत जीप चर्चा आपली परवा संघटनेच्या बाबतीत झाली तीच त्या साईडचे ड्रायव्हर असले
तर किमान ह्यांना कळतं. म्हणजे आता समजा ह्यांना कळलं की गाडी आता कुठे कायशात आहे, मग हे निदान मंजुनाथ मैदान काय ते खाऊ शकतात. म्हणून त्याची आम्ही मागणी केली की त्या रूटवरचे ड्रायव्हर द्या, आणि तुमचे जे कोण कलाकार तिथे येऊन संध्याकाळचं बदलतात ना, माहिती आहे बरोबर मॅडम, जे बदलू नका, त्या रूटवरचे ड्रायव्हर कंडक्टर कायम ठेवा. कारण त्यांचे संबंध असतात, त्यांच्याशी बोलणं होतं, त्यांना कळतं. तसं कधी कधी होत नाही, शक्यतो घेत आपण कधी कधी होत नाही. तीन दिवस आले नाही होते. उत्तर द्यायला सांगा. किती समजा काम नाही. अर्धा तास लेट होते ना, अर्धा तास तर सांगू शकता. काय माहिती? मग काही खाऊ देते ना. अजून ते गाडी 3 दिवस आली नाही होते. इन्सुली येथील सोनाली प्रभाकर गावडे हिच्या मृत्यू प्रकरणाच्या तपासाच्या मुळापर्यंत जाण्यास बांदा पोलिसांना अद्याप यश आलं नाही, त्यामुळे तिच्या मृत्यूचा गूढ वाढत आहे. तिचा मृतदेह जिथे सापडला तिथे मिळालेल्या 2 छत्र्या, 2 फूट पाण्यात घराच्या आसपास आढळून आलेला मृतदेह व पहिल्या दिवशी न सापडता दुसऱ्या दिवशी आढळून आलेल्या मोबाईलमुळे त्यामागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. शिवसेना तालुका प्रमुख बबन राणे यांनी गावडे कुटुंबियांचं सांत्वन केलं. तिचं नाव कुमारी सोनाली प्रभाकर गावडे. ती 25 वर्षीय युवती, आमच्या गावातील, आमच्या वाडीतील उंचली गावातील. अजून ती अत्यंत शांत स्वभावाची होती, मनमिळाऊ होती आणि कुठे कोणाच्या अध्यात मध्यात अशी मुलगी नव्हती. आणि ती काय आता हे गजकौतुक झालं काय कळत नाहीये, अनाकलनीय आहे. गावामध्ये सगळ्यांना त्या हृदयाला चटका लावून गेली, सगळ्यांची मनं हेलावली आणि आज आमच्या गावावर खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. कारण अशी तरुण मुलगी, असं कोणाचं दुश्मनाचं पण होऊ नये असं माझं मत आहे. आणि ह्याच्या पुढे परमेश्वराने अशा घटना घडू नयेत याच्यासाठी परमेश्वराने सुद्धा सगळ्यांना साथ द्यावी, सगळे गावातील लोक सुखी राहावे. आणि त्या गावडे कुटुंबियांना आज आम्ही परमेश्वराने त्यांना हे दुःख पचवण्याची शक्ती देवो अशी ईश्वराने प्रार्थना करतो आणि थांबतो. या युवतीसोबत घातपात झाला की तिचा 2 फूट पाण्यात बुडून मृत्यू झाला याचा तपास होणं आवश्यक आहे. ती कंपनीत कामाला गेल्यानंतर घरी परतली नाही, त्यामुळे रात्री उशिरा शोध घेत नापताची तक्रार बांदा पोलिसांनी दिली होती. मात्र सकाळी तिचा मृतदेह तिच्या कामावर गेलेल्या ड्रेसवर बॅग लावलेल्या स्थितीत आढळून आला. मात्र 2 फूटपेक्षा कमी पाण्यात तो आढळून आल्यानं याबाबत संशय व्यक्त होत आहे. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90. सिंधुदुर्ग किल्ल्याचा युनेस्को यादीत समावेश करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग किल्ला आता जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जाणार आहे. शिवरायांच्या एकूण 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्यानं शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज जिल्हा प्रशासन आणि शिवप्रेमींनी बंदर जेटी येथे जल्लोष केला आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यासह रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, जिंजी या किल्ल्यांचाही समावेश युनेस्कोच्या यादीत करण्यात आला आहे. हा भारतासाठी, विशेषतः महाराष्ट्रासाठी एक अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीने बांधलेल्या या किल्ल्यांचे सामरिक, स्थापत्य आणि सांस्कृतिक महत्त्व आता जागतिक स्तरावरती अधोरेखित झाले आहे. 11 जुलै 2025 रोजी पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 47व्या सत्रात मराठा मिलिटरी लँडस्केप ऑफ इंडिया अंतर्गत सिंधुदुर्ग किल्ल्याचा समावेश करण्यात आला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्थेच्या पॅरिसमध्ये सुरू असलेल्या बैठकीत यासंबंधीच्या प्रस्तावावरती मंजुरीची मोहर उमटली. यानंतर मालवणच्या बंदर जेटी येथे जिल्हा प्रशासन, शिवप्रेमींनी एकत्र येऊन ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. आधी नाव घेणं यासाठी म्हणजे आपल्या देशातल्या कोणत्याही वास्तूचं, कारण युनेस्कोचे प्रकार आहेत, सांस्कृतिक ठेवा, नैसर्गिक ठेवा आणि स्थापत्य ठेवा. त्यामुळे आपल्या देशातल्या अशा वास्तू याव्यात यासाठी प्रत्येक देश
ही यावेळी जे आपण म्हणजे महाराष्ट्र सरकारचं कौतुक आहे, यावेळी साठी महत्वाची गोष्ट निवडली ती मराठा आरमार, मराठा स्ट्रक्चर शिवाजी महाराजांच्या काळात आणि ते 12 होते आणि तामिळनाडूला तामिळनाडूला एक 12 का तर या किल्ल्यावरून महाराजांनी आपलं मराठी साम्राज्य किंवा स्वराज्य निर्माण केलं आणि अनेक किल्ले आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांना मराठी स्थापत्याचा इतिहास एखादी गोष्ट आपल्या यादीत घेतो त्यासाठी प्रचंड अनेक टर्म्स असतात, अनेक अटी शर्ती असतात, वेगवेगळ्या समित्या त्याचं निरीक्षण करतात आणि हा खरोखर सांस्कृतिक वारसा आहे का, हा ऐतिहासिक वारसा आहे का आणि हा किती प्राचीन आहे त्या गोष्टी बघून युनेस्को आमच्या ताब्यामध्ये एखादी वाचतोय. आता या सगळ्या गोष्टींवर येतात एखादी युनेस्कोचं हेच काय आहे की जतन संवर्धन आणि ज्या नामशेष होत चाललेल्या आहेत त्या वास्तूंचं आहे तसं जतन संवर्धन. एखादा किल्ला जेव्हा अशा प्रकारे युनेस्कोच्या ताब्यात जातो तेव्हा युनेस्को काय करतं तर सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा त्याचा स्ट्रक्चरल अभ्यास, ऐतिहासिक अभ्यास, त्याच्या जतन संवर्धनाची सगळी कागदपत्र असतील, लिखित मौखिक साधनं असतील, या सगळ्या गोष्टी जमवलं आणि त्याचं आहे तसं जतन संवर्धन आहे तसं वर्षी काही वर्षात खात्री म्हणा की पुन्हा एकदा शिवकालीन किल्ला तुम्हाला दिसतो प्राचीन काळातलं का तर एवढ्या बारीक आज तुम्ही हम्पीला जाऊन बघितलं तर कळेल गेले अनेक वर्ष हम्पीमध्ये जतन संवर्धनाचं काम युनेस्को करतंय, उत्खनन करतंय. आज आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी हे काम महत्वाचं आहे. पर्यटन इथलं आहे, पर्यटनासाठी वर्ल्ड हेरिटेज म्हटल्या तर अनेक परदेशी पर्यटक येणार, त्यामुळे इकॉनॉमी वाढणार हे निश्चित आहे, पर्यटक येणारच. पण इतिहास संस्कृती मला काय वाटतं की कोणत्याही वास्तूच्या जतन संवर्धनात महत्वाचा असतो पैसा आणि हा पैसा तर आपल्याला वर्ल्ड बँकेतून येणार आहे कारण युनेस्को तर्फे हा पैसा येणार आहे. कारण आज आपल्या किल्ल्यात आपल्याला अभिमान आहे परंतु मूळ वास्तू शिल्लक नाही आणि त्या मूळ वास्तू तर नकाशाही शिकत नाही. नकाशे आहेत आपल्या परदेशात ते आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय पण त्या मूळ वास्तूचं उत्खनन करणं, त्या दगडांचा अभ्यास करणं, त्या प्रकारचे दगड मिळवणं आणि त्या वास्तू कशाच्या कशा उभारणं हे काम फक्त युनेस्कोच करू शकतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने इतिहास संशोधकासाठी मगजपरी काम आहे खऱ्या अर्थाने जतन संवर्धनाचं काम आता किल्ल्याचं होणार आहे. यापुढे कधीही किल्ल्याची वर्गात आली काय झालेल्या आपल्या आयुष्यात येणार शिवप्रेमी तपश्चर्या वर्षाची फळाला आलेली आहेत आणि 1664 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्या दृष्टीने या ठिकाणी तो किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. त्याचा आणखीन एक सार्थक झालेला आहे की तो आपला जतन केला जातो. प्रेरणोत्सव समितीने महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी, तमाम शिवसंघटना यांना प्रचंड आनंद झालेला आहे कारण ही गेल्या काही वर्षाची आमची धडपड होती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसंघटना किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळात आली आणि महाराष्ट्रातले 10 जिल्हे, 11 जिल्हे आणि युनीचा एक अशी महाराजांची युद्धनीती. पण या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप, वॉर लँडस्केप आणि त्याच्यामध्ये हे 10 जिल्हे आणि युतीचा पण घेतलेला आहे कारण ताराराणींनी दिल्लीवरून पण 7 वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान, याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्याय हा भारताचा आदर केलेला आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्र नाही तर तमाम भारतवासियांसाठी ही आनंदाची बाब आहे. आपला जिल्हा सिंधुदुर्ग किल्ल्यावर ओळखला जातो आणि काल फ्रान्समध्ये झालेल्या युनेस्कोच्या परिषदेमध्ये आपल्या जिल्ह्यातले 2 जिल्हे सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांचा युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे आणि हा अत्यंत आनंदाचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी आहे. गेले 2 वर्ष सातत्याने या सगळ्या विषयासाठी प्रशासकीय यंत्रणा आणि शिवप्रेमी यासाठी प्रयत्न करत आहेत. ते खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक ओजी भागवत यांनी किल्ल्याला भेट दिली होती 2 वर्षापूर्वी. त्यांना दाखवण्यासाठी जी मॉडेल्स तयार केली होती आपण हीच मॉडेल्स पुढे भविष्यामध्ये युनेस्कोच्या टीमसमोर आपण प्रेझेंटेशन केलं. त्यानंतर एक 7 ते 8 महिन्यांनी झालेला नेव्ही डे असा कार्यक्रम असेल त्या नेव्ही डेच्या कार्यक्रमाला सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींची या मालवणमध्ये उपस्थिती या सगळ्याचा परिपाठ म्हणून
सिंधुदुर्गात किल्ला हा युनेस्कोच्या यादीमध्ये त्याचा समावेश झाला आणि हा आमच्या सगळ्यांसाठी शिवप्रेमींसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. आणि यासाठी पाठपुरावा करणारे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सांस्कृतिक गोष्टींचा विशेष उल्लेख करावासा वाटतो. अशीची शेलार शकत आहेत की या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी या सगळ्या विषयांचा विशेष पाठपुरावा केला. या सगळ्यांचे आभार मानतो आणि लवकरात लवकर या सगळ्या पार्श्वभूमीवर की सन्माननीय मंत्री कॅबिनेट मंत्री आशिषजी शेलार आणि लवकरात लवकर आपल्यात त्यांच्याशी बोलताना किल्ल्याला भेट देण्यासाठी ते आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या किल्ल्यावर येणार आहेत आणि त्या वेळेला आणखी याच्यापेक्षा जोरात आम्ही आनंद उत्साह साजरा करू. धन्यवाद. प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजीतील अशा 12 किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे कलाप्रेमी व्यक्तिमत्व आहेत. ते जेवढे मनस्वी स्वभावाचे राजकारणी आहेत तेवढेच भाविक, धार्मिक आणि कलेवरती उदात्त प्रेम करणारे तपस्वी आहेत. यावर्षी दीपक केसरकर यांच्या वाढदिवसाला संगीत नाटकाला ऊर्जितावस्था यावी या उद्देशानं नाट्यदीप या शीर्षकाखाली सवेश नाट्यगीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे, अशी माहिती स्पर्धेचे संयोजक तथा शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार. आपण आजच्या या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा 18 जुलैला वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार आणि 4 टर्म आमदार म्हणून आणि 3 टर्म या ठिकाणी राज्यमंत्री आणि कालच्या वेळी कॅबिनेट मंत्री म्हणून या राज्याचा राज्यकारभार करत असताना आपल्या मतदारसंघाकडे सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये असणारे म्हणून त्यांना संबोधलं जातं आणि प्रत्येक वाढदिवसा दिवशी ते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे कार्यक्रम हे प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे आम्ही सर्व जे पदाधिकारी आहोत, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, महिला संघटना असेल, आम्ही सर्वजण सातत्याने 3ही तालुक्यामध्ये दीपकभाईंचा वाढदिवस हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो. काही जण जिल्हा रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील त्या ठिकाणी फळांचं वाटप करतात. काही जण या ठिकाणी प्रत्येक देवळामध्ये जाऊन अभिषेक करतात, लघुरुद्र करतात. काही जण क्रिकेट मॅच सुद्धा भरवतात, नाट्य स्पर्धा सुद्धा भरवतात, या ठिकाणी दशावतारी नाट्य महोत्सव सुद्धा भरवतात. असे अनेक कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्व पदाधिकारी करत असतो. आणि आता सुद्धा उद्याच्या 18 तारीखला सुद्धा या वेंगुर्ला तालुक्यातर्फे आम्ही नाट्यदीप सवेश नाट्यगीत गायन स्पर्धा जी आजपर्यंत कधी झाली नाही अशा पद्धतीची स्पर्धा आपण या ठिकाणी वेंगुर्ल्याच्या कार्यक्रम सभागृहामध्ये 18 जुलैला संध्याकाळी 4 वाजता ही स्पर्धा घेणार आहोत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला सादरीकरण आणि साक्षात्कार म्हणजे आपल्याला जे गाणं आपण म्हणणार आहोत त्याचं सादरीकरण पण करायचं आहे. आणि मग अशा पद्धतीचे वेंगुर्ला असेल, या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असतील, गोवा येथील असतील, कर्नाटक येथील असतील, अनेक असे कलाकार या पद्धतीच्या स्पर्धा करणारे आहेत. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून दीपक भाई हे प्रत्येकाच्या त्या ठिकाणी जे काम करतात लोकांच्या करता, ही एक अशा पद्धतीची स्पर्धा आहे की
खुली स्पर्धा आहे, याच्यामध्ये कोणीही सहभाग घेऊ शकतो आणि या स्पर्धेच्या माध्यमातून त्याच्याकरता आम्ही बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सुमारे आपल्या सर्वांना माहिती आहे की कालेकर सभागृहामध्ये 400-500 लोक बसण्याची व्यवस्था आहे आणि सर्व भागातून आमचे शिवसैनिक असतील, दीपक भाईवर प्रेम करणारे व्यापारी वर्ग असेल, अन्य पक्षातील माणसं असतील, त्यांचे हितचिंतक असतील, सर्वजण या स्पर्धेच्या करता मोठ्या प्रमाणात सहभाग करावा, सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आव्हान मी वेंगुर्ला शिवसेना तालुक्याच्या वतीने सर्वांना करतो. त्याचप्रमाणे खरं तर दीपकबाई अधिवेशन असल्यामुळे अधिवेशनामध्ये सध्या बिझी आहे, तरी पण उद्याच्या 16 तारीखला सावंतवाडी येथे संध्याकाळी 5 वाजता त्या ठिकाणी वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, दोडमार आणि अन्य जिल्ह्यात आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील सर्वांना त्या ठिकाणी ते भेटणार आहेत. अभिनंदन स्वीकार आपल्या वाटल्या त्या ठिकाणी शुभेच्छा ते 16 तारीखला संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 8:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत. कारण 17 तारीखला परत एकदा अधिवेशन असल्यामुळे आणि ते त्या ठिकाणी जाणार आहेत, त्यामुळे त्यावेळी सुद्धा संपूर्ण तालुक्यातील लोकांनी, पक्षाच्या संघटनेच्या लोकांनी, सर्वांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि 18 तारीखला या कार्यक्रमाला सुद्धा वेंगुर्ला तालुक्यातील सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जरी प्रत्येक वाढदिवस साधे पद्धतीने साजरा करायचा हा त्यांचा पहिल्यापासूनचा मानस आहे. उगीच समाजासमोर जाऊन अनेकांना विनाकारण पुष्पगुच्छ आणणे असेल किंवा अन्य आपण स्वीकारून लोकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं कोणतंही वागणं दीपकबाईंचं पहिल्यापासून नाही आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हेतू नाही. तरी पण लोक सातत्याने दीपकबाईंच्या वाढदिवसानिमित्त हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व हितचिंतक हे त्यांना भेटतात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, आणि त्यामुळेच लोकांच्या बद्दल असणारं प्रेम, लोकांच्या बद्दल असणारा आदर, लोकांच्या बद्दल असणारा जिव्हाळा, म्हणूनच सातत्याने दीपकबाई या मतदारसंघामध्ये निवडून येतात. जरी वेळोवेळी तालुक्यामध्ये, गावामध्ये भेट देऊ शकले नाही, तरी पण सातत्याने लोकांचे प्रश्न विधानसभेच्या माध्यमातून, अधिवेशनाच्या माध्यमातून, मंत्री महोदयांकडे अनेक बैठका घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि भविष्यामध्ये सुद्धा मी एवढंच सांगेन की परमेश्वराने त्यांच्या या सर्व जे काही काम करतात या मतदारसंघातील लोकांच्या करता ते अधिक जोमाने करण्यासाठी बळ द्यावं. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने जे हे आपण सर्वजण वेंगुर्ल्यातील माझे शिवसेना पदाधिकारी असतील, आम्ही सर्वजण जे कार्यक्रम करणार आहोत त्याच्याकरता सुद्धा सातत्याने लोकांनी सुद्धा उत्स्फूर्त असं त्याच्यामध्ये सहभाग घेऊन या नाट्य स्पर्धेचा सुद्धा सवेज नाट्यगीताचा सुद्धा आस्वाद सर्वांनी घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो. या तालुक्यामध्ये अनेक विकासात्मक कामं तर होतच राहतील. या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा विकास व्हावा याच्याकरता दीपकबाई सातत्याने वेगवेगळे उपक्रम सातत्याने राबवत आहेतच. परंतु हे राबवत असताना सुद्धा कुठेतरी लोकांच्या मध्ये जाऊन अशा पद्धतीचे लोकांच्या करता कार्यक्रम घेणं आणि सातत्याने लोकांच्या सोबत राहणं हे सुद्धा तेवढंच करुणार्थ असतं. परंतु ते जरी उपस्थित नाही राहिले तर आमचे शिवसेना पक्षाचे दुसरे आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब हे या स्पर्धेच्या निमित्ताने उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी 18 तारीखला संध्याकाळी उपस्थित राहणार आहेत. ते सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या मालवण असेल, कुडाळ असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आपण जर पाहिलं तर विधानसभेमध्ये कामाच्या माध्यमातून त्यांचं रोजच अतिशय सभेशील असं या ठिकाणी भाषण आपण सर्वांनी पाहिलं असेल. लोकांचे प्रश्न मांडत असतात. म्हणूनच शिवसेना पक्ष हा सातत्याने लोकांच्या करता, या मतदारसंघाच्या करता आमचे दोन्ही आमदार अतिशय जोमाने काम करतात आणि भविष्यामध्ये सुद्धा लोकांच्या मध्ये राहून
आम्हा सर्व शिवसैनिकांना पाठिंबा देण्याचं, स्फूर्ती देण्याचं काम सुद्धा हे दीपकबाईंचं आहे. त्यामुळेच आम्हा सर्वांना हे सर्व कार्यक्रम करत असताना आनंद होतो. परत एकदा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्वांनी या स्पर्धेचा, या सवेज नाट्यगीत गायन स्पर्धेचा आस्वाद माझ्या संपूर्ण जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील लोकांनी घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. तेंडोली कुडाळ मार्गालगत असलेल्या झाडांच्या फांद्या पूर्ण मार्गावरती आल्यामुळे चालकांना बस चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. पाहूयात. आम्ही लोकसहभागातनं दरवर्षी करतो. लोकसहभागातनं साफसफाई आम्ही करतो. आमच्याकडनं पत्र जाईल, तुमचा फॉलोअप जरा थोडा जास्त पाहिजे. जरा तुम्ही हे करा, कारण कसं माझा प्रत्येक चालक म्हणजे कसं जाताना मोटरसायकल पण अडचण येतात. कारण साईड देव गेलो तो पटकन लक्षात येत. आम्ही लोकसहभागातनं चतुर्थीच्या आधी साफ करतो, पण प्रत्येक वेळी शक्य होणार नाही ना तेवढा करणं. त्याचं इस्टिमेट करून केलं तर आमचं म्हणणं काय इकडनं पत्र सुद्धा पीडब्ल्यूडी जाण्या गरजेचं आहे. रोडच त्यांच्या मालकीचं. कधी करून घेताय? नाही साहेब, आम्ही आता इथे सगळ्याच गावचे सरपंच एसटीच्या डेपोमध्ये आलोय. तिथे ते सांगताय की तुमच्या रस्त्यांना झाडी लागताय, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या गाड्या पाठवणार नाही. म्हणजे काचा फुटतात. आम्ही ते ऑफिसमध्ये जाऊ आता. तर कधीपर्यंत करून घेता? 2-3 दिवसात. हा महत्वाचंच आहे, म्हणूनच विचारते. आमचं म्हणणं असं की आमचं कळवलं नाही म्हणून आमचं राहत नाही. आमच्या हातात असं ताज आम्ही करतो, आम्ही त्यांचाच कळवतो. मग ह्यांच्यानी पण त्यांना एक पत्र द्यायचं ना, बाबा अमुक अमुक रस्ता तुम्ही झाडी साफ करा, तिकडे भरपूर झाडी वाढल्यामुळे वाहतुकीच अडचणी होते. असं एक पत्र तुमच्या ऑफिसमधून एक पत्र देतो का? आमच्या मालकीचं पत्र करेपर्यंत गाड्याच्या तिकिटाची भेटले विषय असा ना. एखाद्या रूटला साहेब गाडी जर चालू करायची असते ना, तुम्हाला कोणाचं पत्र लागतं की सुद्धा रस्ता सुस्थितीमध्ये आहे, त्याच्यावरून तुमची वाहतूक करण्यास हरकत नाही असं तुम्ही कोणाचं पत्र घेता? ते आमच्या ऑफिसचा असतो. सर्वे तुमच्या ऑफिसचा असतो ना. तुमची गाडी जाते ना प्रशिक्षण सर्वे गाडी माका सांगा, आम्ही जर आता वळणावर अचानक गेला, मग आम्ही बाहेर गाडी मारतो. तुमचं आपलं नाही, काही नुकसान झालं तरी चाललं, बरोबर. मग त्यावेळी ते सगळ्या पाच फूट केले. मग आमचा कोणती त्याच्या आयटी मी काय म्हणतो ते सार्वजनिक बांधकाम विभागाने हे करू होईल, त्याच्यासाठी त्यांचा निधी मोटरसायकल पास होण्यासाठी सुद्धा रस्तो नाही तो. मग ते का साईडिंग मारल्याच्या पर्यायच नाही. ग्रामपंचायत नाही, तो रस्तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा असतो. त्याप्रमाणे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला आधी कळवून त्याचा ऑफिसला तुमच्या हे का पाठवलेली असा. तर माझं बोलणं झालं की सातत्याने काय होतं की ग्रामपंचायतच सांगता की रस्ते लागतात, पण एसटी वाल्याला प्रॉब्लेम करायची का त्याच रस्त्यात कुठली त्यांनी विचारून पैसे भरले 12,500 कुठे लागले. काय उपयोग नका सांगा. नोकरी करून उपयोग काय तुम्हाला सांगा ना. महिन्याचा त्याचा पगार अर्धो गेलो. उपयोग काय मागा सांगा. एक तास कुठली तर ते पैसे गेले आणि हे साहेब लोक पडणारच नाही. तुमची जबाबदारी आहे. ऐन टायमात तुम्ही मोटरसायकल चालवता पटकन आम्ही त्याचा इस्टिमेट करू शकलो नाही. आमचा त्याचे अधिकारच नाही. तुम्ही जरा तो रस्त्याचा विषय घ्या आम्ही घेतो आणि रस्त्याचं हे करा. शाळेची इमारत नादुरुस्त झाल्यानं आचिर्णे कडुवाडी येथील प्राथमिक शाळा 2 वर्ष समाज मंदिरात भरवली जात आहे. शाळा दुरुस्तीसाठी 2 वर्ष प्रशासनाशी झगडणाऱ्या पालकांच्या पदरी मात्र निराशा झाली आहे. पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. राज्यात सध्या मराठी भाषेचा विषय जोरदार गाजत आहे. एकीकडे मराठी भाषा शिकवण्यासाठी आग्रह धरला जात असताना सरकारी मराठी शाळांना घरघर लागली आहे.
वैभववाडी तालुक्यातील आचरणे कडुवाडी जिल्हा परिषद शाळेची इमारत मोडकळीस आल्यानं शाळा समाज मंदिरात भरवण्याची वेळ शिक्षकांवरती आली आहे. आचरणे कडुवाडी येथे 1ली ते 4थी पर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेत सध्या 4 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मागील वर्षी या शाळेच्या भिंतींना तडे गेले होते व छप्पर नादुरुस्त झालं. या धोकादायक इमारतीत विद्यार्थ्यांना न बसवता शाळेच्या शेजारी असलेल्या समाज मंदिरात शाळा भरवली जात आहे. गेली 2 वर्ष हा प्रकार सुरू आहे. या इमारतीची दुरुस्ती करावी यासाठी पालकांनी प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी केली. गेल्या वर्षी याकरिता आंदोलनही केलं, मात्र आश्वासन देऊन पालकांची भुलवणी केली. नवीन शैक्षणिक वर्षात शाळेला नवीन इमारत मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ती फोल ठरली. त्यामुळे यावर्षी विद्यार्थ्यांना त्या समाज मंदिरात बसून धडे गिरवावे लागत आहेत. गिंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला इमारत दुरुस्तीसाठी ना वेळ मिळाला ना निधी मिळाला. आमची मुलं कडुवाडी कडुवाडी ह्या शाळेत शिकत आहेत. अजूनपर्यंत काही हे झालं नाही आहे शाळेचं आणि असे मंदिरामध्ये 1 वर्ष झालं मंदिरामध्ये शिकत आहेत. अजूनही काही लक्ष दिलं नाही शाळेत. एकीकडे शिक्षणासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येत असताना येथील शाळेसाठी मात्र निधी उपलब्ध होत नाही. राज्यात मराठीचा आग्रह धरला जात असताना मराठी शाळांची बिकट अवस्था झाली आहे. आचरणे कडुवाडी विद्यामंदिर आचरणे कडुवाडी या ठिकाणी ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. आज 2 वर्ष सतत आम्ही घरसेंकडे जाऊ. त्याच्या अगोदर पेडणेकर मॅडम होते, त्यावेळी पण रिपेरिंगचा प्रस्ताव दिलेला होता. तर आजपर्यंत या शासनाने इकडे हे केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्या अगोदर 1 वर्ष मोहिते यांच्या घरी आम्ही शाळा भरवली, कारण ते छप्पर पूर्ण म्हणजे हेच झालेलं आहे. आणि त्यानंतर तिथे त्यांच्या घराचं काम चालू होतं. मग त्यांनी हे केलं, दुसरीकडे आम्ही समाज मंदिरमध्ये ती शाळा शिफ्ट केली. आणि आज हे शासन आज दुर्लक्ष करत आहे. हे शासनाने लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून आम्हाला शाळा नवीन बांधून द्यावी. अशी शासन व्यवस्था असल्यास मराठी शाळांचा ऱ्हास होण्यास वेळ लागणार नाही. श्रीधर साळुंके, कोकणसात लाईव्ह, वैभववाडी. अतिशय चांगल्या प्रकारे गेल्या वर्षी पार पडली आणि त्याचं ॲक्च्युली जे प्राईज डिस्ट्रीब्युशन मुंबई रोड रनर्सने आम्हाला पहिलं पारितोषिक दिलं, त्याच्यामध्ये त्यांनी आमचं एवढं कौतुक केलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला एवढी प्रेरणा मिळाली की ही स्पर्धा आता याच्यापुढे अतिशय जोमाने घ्यावी. म्हणून यावर्षी आपण तसं ॲडव्हर्टाईज केली, सगळ्यांना बोलवलं आणि बघितलं तर यावर्षी पण आपल्याला 1200 पर्यंत स्पर्धक आलेले आहेत. की अजूनही आपण याच्या पुढे जाऊन कसं 2000, 3000, 5000 पर्यंत जाऊ याची आम्ही नक्कीच दखल घेऊ. यावर्षी आम्हाला ॲक्च्युली इंटरनॅशनल स्पर्धक पण आणायचे होते, पण ते मला वाटतं पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही ठेवलेलं आहे आणि नक्कीच आम्ही त्या दृष्टिकोनातून विचार करतोय. मला एवढं सांगायचं आहे की ज्या कोणी यावर्षी रजिस्ट्रेशन केलं नसेल तरीही त्यांनी यावर्षी या स्पर्धकांना प्रोत्साहित करा आणि बघा आम्ही कसं काय ऑर्गनाईज करतोय, हेल्थ अवेअरनेसच्या दृष्टीने आम्ही काय करतोय ते कृपया या बघा, स्पर्धकांना प्रोत्साहन द्या आणि तुम्ही परत पुढच्या वर्षी सुद्धा भाग घ्या. असंच म्हणेन. मला वाटतं टीम KMR आमची जी आहे ती फारच चांगलं काम करते. त्यांच्यामुळेच आम्हाला एवढं आयोजन करणं शक्य झालेलं आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतो. आणि नमस्कार सर्वांचे आभार. 13 जुलै रोजी उडान मान्सून रन हे आपण घेतलेला एक उपक्रम आहे. हेच उपक्रम आहे लोकांनी चालणं किंवा धावणं हे आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे ते सिरियसली घ्यावं, लोकांमध्ये तो अवेअरनेस व्हावा याच्यासाठी एक संकल्पना मांडली गेली. गेल्या वर्षी त्याचं पहिलं वर्ष होतं. पहिल्या वर्षातच आम्ही जी उंची गाठली त्याच्यानंतर आमचा आनंद द्विगुणित झाला. आम्हाला एक अजून ऊर्जा मिळाली आणि त्याच्यातूनच हा आपण उपक्रम एक चांगला उपक्रम आहे तो चालू ठेवला आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये ह्या वर्षी जी आम्हाला स्पर्धकांची जी साथ मिळालेली आहे त्याच्यामुळे सगळ्याच ह्या उद्दिष्टाचं फलित झाल्यासारखं वाटतं आम्हाला. सुमारे 1200 स्पर्धक या उडान मान्सून रनसाठी याची नोंदणी केलेली आहे. त्याच्यात 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा 4
स्पर्धेचं स्वरूप जरी कॅटेगरी असलं तरी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की चालणं किंवा धावणं याच्यासाठी तुम्ही मनापासून प्रयत्न केले पाहिजे आणि ह्याच्यासाठी ह्या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट ह्या व्यतिरिक्त सांगू इच्छितो की ह्याच्यामुळे बरेच स्पर्धक हे आता येणार आहेत ते जिल्ह्याबाहेरून येणार, साधारण त्यांची संख्या 550च्या आसपास आहे. त्यामुळे देखील आपल्याला एक वेगळं फील आहे, वेगळा एक एन्व्हायरमेंट म्हणतो ते अनुभवायला मिळणार आहे. आणि हे जे येणारे स्पर्धक आहेत हे खूप नावाजलेले स्पर्धक आहेत, ज्यांनी आयर्नमॅन स्पर्धा जिंकलेली आहे, ज्यांनी कॉम्रेड स्पर्धा केलेली आहे. आणि अशा स्पर्धकांबरोबर आपल्या इथल्या लोकल मुलांना किंवा त्यांना एक धावता येणार आहे, पळता येणार आहे, त्यांचे अनुभव त्यांच्याकडून घेता येणार आहेत. या दृष्टिकोनातून ही स्पर्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की स्पर्धकांनी तर यायचंच आहे, पण ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये ह्यावर्षी भाग घेऊ नाही शकले तर त्यांनी देखील ही स्पर्धा अनुभवण्यासाठी 13 जुलै रोजी सकाळी 6 वाजता बॅरिस्टर नाट्य विद्यालय MIDC कुडाळ येथे यावं आणि ह्या स्पर्धेचा आनंद घ्यावा. ह्या कुडाळ मान्सून रनचा ह्या कोकणातील मान्सूनच्या एन्व्हायरमेंटचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. शुभारंभासाठी बोलवलं आहे तसेच इतर माननीय अधिकारी जे आहेत CO सर, जिल्हा परिषद, सन्माननीय पालकमंत्री साहेब, आपले आमदार आहेत निलेश राणे, यांना सर्वांनाच आपण आमंत्रित केलेलं आहे उद्घाटन सोहळ्यासाठी. कदाचित अधिवेशन असल्यामुळे जरा त्यांचा वेळ कसा मॅनेज होईल माहिती नाही, पण आम्हाला वाटतं की जास्तीत जास्त येतील याच्यापैकी. अंतर्गत अलीकडे सातत्याने लव जिहाद, लँड जिहाद, तस्कर वगैरे जे संदर्भात जे निरनिराळे अपराध मोठ्या प्रमाणामध्ये घडायला लागलेले आहेत, त्या संदर्भात आज विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली अनेक हिंदू संघटना आज त्यांचे प्रतिनिधी इथे आले, एकवटले आणि त्यांनी SP म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे एक संयुक्तपणे एक निवेदन देऊन दिलेलं आहे आणि ती भेट अतिशय चांगली झाली. आणि SPनी आपण यावर तातडीने कारवाई करू आणि लॉ अँड ऑर्डरचा भंग होणार नाही याची दखल घेऊ असे आश्वासन दिलेले आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्ग किल्ल्याचा युनेस्को यादीत समावेश. प्रशासनाच्या अनास्थेमुळे मराठी शाळेला घरघर शाळा भरते थेट समाज मंदिरात. आणि चिंचोलीतील त्या मृत्यूचं गूढ अजून कायम. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.